उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांच्यावर वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला। सर्व पक्ष नेते मंडळींनी एकाच व्यासपीठावर उपस्थित राहत अमित सामंत यांना वाढदिनी शुभेच्छा दिल्यात। राजकारणाच्या आखाड्यात एरवी दररोज भिडणाऱ्या नेत्यांमधली मैत्री या निमित्तानं पाहायला मिळाली। राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांचा वाढदिवस कुडाळ इथं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। सर्व पक्षीय नेते मंडळींनी एकाच व्यासपीठावर उपस्थित राहत अमित सामंत यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला। प्रतिस्पर्धी असणाऱ्या भाजप, मनसेसह मित्रपक्ष, शिवसेना, ठाकरे गट, काँग्रेसच्या नेत्यांनी यावेळी उपस्थिती दर्शवली होती। सर्व पक्षीय नेत्यांच्या उपस्थितीत केक कापून अमित सामंत यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। Happy birthday to you. आयुष्य हे तेरे वाढो इच्छा असेल हे प्रभू दे तू वरदान। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. यावेळी त्यांना भविष्यातील राजकीय वाटचालीकरिता देखील शुभेच्छा देण्यात आल्या। या प्रसंगी ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक, भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेली, राष्ट्रवादीच्या कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारेपरब, माजी आमदार परशुराम उपरकर, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संजय पडते, संदेश पारकर, काँग्रेस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, अमरसेन सावंत, अभय शिरसाट, कुडाळ नगराध्यक्षा अक्षता खटावकर यांच्यासह सर्व पक्ष नेते मंडळींनी, राष्ट्रवादीचे जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अमित सामंत प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.